नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशी निमित्त बटाट्याच्या पुऱ्या। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 कप मी भगरचं पीठ किंवा वरईचं पीठ घेतलेलं आहे। 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत। 1-1.5 चमचा हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे। हे फक्त कलरसाठी वापरणार आहोत आपण। सर्वप्रथम आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे। किसून घेतल्यामुळे काय होतं, आपल्या पुऱ्या छान लाटल्या जातील, कुठेही फाटणार वगैरे नाहीत। आपले बटाटे किसून झालेले आहेत। आता त्यामध्ये आपल्याला वरईचं पीठ टाकायचं आहे। हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। रंगासाठी काश्मीर मिरची पावडर टाकायची आहे। सुरुवातीला आपल्याला पाणी न टाकताच मळून घ्यायचं आहे पिठाला। बटाट्यामध्येच आपण मळून घेतलेलं आहे। आता हलकसं थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे। बगरीला चिवटपणा कमी असतो, त्यामुळे थोडंसं कोमट पाणी वापरायचं आहे। पीठ मळताना थोडंसं घट्टसरच मळायचं आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या कमी तेलकट होतील। थोडंसं तेल टाकायचं आहे। थोडंसं मळून घ्यायचं आहे। फक्त 10 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे। 10 मिनिटं झालेले आहेत। आता पोटपोटाला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे। मळलेल्या पिठातून एक गोळा करून घेतलेला आहे मी, तो हे असा थोडंसं तेल लावायचं आहे आणि असं लाटून घ्यायचं आहे। हलक्या हातानेच लाटायचं आहे, जास्त जोर देत लाटायचं नाहीये, जास्त पातळही लाटायची नाहीये। कडेने अशा चिरा पडलेल्या आहेत, त्यामुळे आपण एक झाकण घेतलेलं आहे। त्या साईडने अशी पुरी आपल्याला करून घ्यायची आहे। बाजूचं पीठ असं काढून घ्यायचं आहे आपल्याला। या पद्धतीने आपण उरलेल्या पिठाच्याही पुऱ्या करून घ्यायच्या आहेत। आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत, त्या आता आपण तळून घ्यायच्या आहेत। बाजूला मी तेल गरम करत ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे। आता आपण पुरी सोडायची आहे। असं जारच्या सहाय्याने तेल सोडायचं आहे। गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे मी। आता काढून घ्यायची आहे। याच पद्धतीने बाकीच्याही पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला। झाऱ्याने असं पुरीवरती तेल सोडायचं आहे। तर आपल्या बटाट्याच्या पुऱ्या तयार आहेत। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।